नमस्कार, नीताज व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण वेंगुर्ला बंदराला वेंगुर्ला बीचशी जोडणाऱ्या ब्रिजवर फिरायला आलो आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। वेंगुर्ला बंदरावर जाताना वाटेतच हा ब्रिज लागतो। वेंगुर्ला बीच आणि वेंगुर्ला बंदर यांच्यामधून एक नदी वाहते, त्यामुळे वेंगुर्ला बंदरावरून वेंगुर्ला बीचवर जाण्यासाठी खूप मोठा वळसा घालून जावं लागायचं। पण या ब्रिजमुळे वेंगुर्ला बंदर पाहायला आलेले पर्यटक अगदी सहजपणे वेंगुर्ला बीचवर जाऊ शकणार आहेत। या ब्रिजवर गाड्या आणायची सोय नाही, फक्त पायीच जाता येतं। ब्रिजच्या उजव्या बाजूला ऑब्झर्वेशन डेक बनवण्यात आला आहे, जिथे बसून आरामात समोरच्या अथांग समुद्रात उसळणाऱ्या लाटांचा आनंद घेता येणार आहे। आपण आधी तिथे जाऊ। सध्या हा ऑब्झर्वेशन डेक अंडर कन्स्ट्रक्शन आहे। इथे हे जलबांधेश्वराचं लहानसं देऊळ आहे। इथे हा सिक्युरिटी कॅमेरा लावण्यात आला आहे। काही लोक इथे रॉड फिशिंगचा आनंद घेत आहेत। चला आता ब्रिजवर जाऊ।
ही मांडवी नदी आहे। या नदीवरच हा ब्रिज बनवण्यात आला आहे। या नदी किनाऱ्यावर आपण पाहू शकतो बऱ्याच होड्या पार्क केल्या आहेत। बीचवर आपण या होड्या पाहू शकतो। या होडीतून आम्ही मासे पकडायला देखील गेलो होतो। येत्या व्हिडिओमध्ये आपण तो ब्लॉग देखील पाहणार आहोत। तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या ब्लॉगसह। तोपर्यंत धन्यवाद।